गाडी घरी आणल्यानंतर वडील स्कूटर असेल किंवा कार असेल बाजूला ठेवतो की नाही आणि घरात येतो. मोबाईल आपण बाजूला ठेवतो. मोबाईल पार्किंगची व्यवस्था असायला पाहिजे, त्याशिवाय आपल्या डोक्याला थंड झोप येणार नाही आणि नाहीतर आपण नवीन शिकणार नाही. त्यामुळे पालकांनी पण सुरुवात करायला पाहिजे. मी आता घरी आले, माझा मोबाईल मी पार्क करते. हा 2-4 तासाने नंतर बघू कुणाचा फोन आला असेल तर, पण तो पण कधीतरी पार्क करणं गरजेचं आहे. आणि तो जर पार्क करायला आई वडील जर शिकले तर नक्कीच मुलं पण शिकतील. त्यामुळे तो मोबाईल जरा बाजूला ठेवा आणि वाचनामध्ये मन लावा. खूप चांगली पुस्तकं वाचा. मी तर म्हणेन की आम्ही लहान असताना म्हणजे अक्षरशः शाळेत असताना चांदोबाचं पुस्तक हे खूप महत्त्वाचं होतं. आणि चांदोबाचं पुस्तक म्हणजे 15 दिवसातले एक चांदोबा येत होता. माझे पप्पा मला कायम चांदोबा आणून द्यायचा आणि त्या चांदोबातल्या स्टोरी वाचण्यासाठी खूप आवडायच्या. आणि त्या आता तर चांदोबा मला वाटतं नाहीच आहे. म्हणजे मध्ये कधीतरी मी आर्टिकल वाचलं होतं आता म्हणजे चांदोबा दिसतच नाही आहे त्याला. कारण चांदोबा दिसत नाही आहे कारण तुम्ही मुलं चांदोबा वाचत नाही आहे असं झालेलं आहे. त्यामुळं कुठलं तरी एखादं म्हणजे मी तुम्ही आता वाचण्यासाठी खूप आहे म्हणजे पुस्तकं आहे, मोबाईलवरती पण पुस्तक आहे, पण वाचणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही वाचणार नाही तोपर्यंत तुमच्या ज्ञानात भर पडणार नाही आहे. ऐकूनच पडतेच नाही, वाचल्या कारणाने आपण म्हणे कसं वाचावं ह्याला पण महत्व आहे. फक्त असं करत राहील, स्पष्ट उल्लेख करावा जेणेकरून ते मेंदूला पण कळावं तुम्ही काय वाचतात ते. तुम्ही जेव्हा तोंडाने वाचणार, शब्द उच्चारणार, तुमची भाषा सुधारणार आहे आणि भाषा सुधारल्यानंतर ते मेंदू ऐकणार आणि ते मेंदूमध्ये घट्ट रजिस्टर्ड होणार आणि एकदा रजिस्टर्ड झालेलं हे कायमचं डोक्यात राहत आहे. त्यामुळे अभ्यासही कसा करावा हा याने समजतोय आणि हा अभ्यास कसा करावा असेल तर तो मला वाटतं अभिवाचन या कार्यशाळेतनं तुम्हाला समजणार. आणि इथं आलेली मुलं जर आता तुम्हाला 70% पडत असेल तर नक्की मी एक सांगतोय की अभिवाचनच्या कार्यशाळेनंतर 10% तुमची वाढणार, तुम्ही 80% वरती नक्कीच पोहोचणार एवढं मी सांगेन. आणि तुम्हाला सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन. त्याने टाळ्या वाजवल्या त्याला समजलं 10% कसे वाढणार ते. ही एक कला म्हणून कशी समृद्ध करता येईल याच्यातही करिअरच्या पुढे संधी आहे हे या 2 दिवसाच्या कार्यशाळेत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मला हे सांगायला आवडेल की मी छत्रपती संभाजीनगरहून आली आहे आणि माझी तिथे डिस्लेक्सिया असणाऱ्या मुलांसाठीची संस्था आहे जी मुलं अभ्यासात मागे पडतात. बाकी सगळे हुशार आहेत पण त्यांना वाचनात लेखनात अडथळा येतो, त्या मुलांसाठी मी काम करते. आणि ह्या मुलांसोबत मी जे 2 दिवस घालवणार आहे ते खूप मजेशीर आणि छान घालवणार आहे. गोव्यामध्ये हा अनुभव माझ्यासाठी पण स्वतःसाठी खूप नवा आणि छान आहे. मनपूर्वक धन्यवाद. भुरग्यांचे स्वागत, तांत्रण टिचरांचे स्वागत. सांगा रवींद्र म्हणून तरी त्यांचे कार्यक्रम करीत असता, पण असे दिसते की आम्ही लहान भुरग्यां खातीरय कार्यक्रम वेगवेगळे करता सांस्कृतिक. पण असं एक सुरू आयलो की सध्या आमचें वाचन कमी जालां. वाचन आमकां खबर आसा कशें करपाचें तें, पण एक्झॅक्ट ताजो पयलीं आमकां धडे शिकयताले कशें वाचन करपाचें, खंय फूल स्टॉप, खंय स्वल्पविराम, खंय एक्सक्लेमेटरी मार्क. पण तें आतां जायना. त्या वाचनूच आमचें कमी जाल्लें आसा. फक्त मोबायल आनी लॅपटॉपाचेर आमी चड आसता. सो आमकां अशें दिसता आमी जेन्ना बसले आमचो डायरेक्टर रविराज वार्तार आनी जो वार्तार आसा ताणें आमकां एक सजेशन दिलें की आमी अभिवाचन भुरग्यां खातीर करूया की भुरगे जर वाचन केलें जाल्यार फुडें आमची पिढी वयर सरतली आनी वाचनाचेर तांची आवड निर्माण जातली. त्याच प्रमाणे हांवें कॉलेजचे स्नेहा मावळे हिकाय हाडली आनी एडीआय जी आसा तांच्यांनी आमकां सपोर्ट करून आमी म्हणाले करुया. त्या प्रमाणे पुणेची प्रसिद्ध जी अभिवाचन घेता लागोरीकर तिका आमी हाडली आनी आज हो कार्यक्रम जाता. हांव परत एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता. तुमच्यासाठी खास हा एक वेगळा कार्यक्रम केलाय. उद्दिष्ट काय? आता तुम्हाला आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की मुद्दाम तुम्ही मोबाईल बाजूला ठेवणार, पुस्तकं हातात घेणार आणि पुस्तक हातात घेतल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे 10% नक्की जास्त मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. आपण काय शिकणार आहोत हे नंतर करूया. आणि मनापासून अगदी इथं बसलेल्या चिमुलकर साहेबांचे आणि मुख्यमंत्री साहेबांचे आणि ते एज्युकेशन मिनिस्टर पण आहेत, मनापासून आपण त्यांचे आभार मानूया. आणि त्याच्या जोडीनं तुम्ही ज्यांच्या अंडर शिकताय ते जे आपले आज मुद्दामून आलेले झेंडे साहेब आहेत त्यांनी तुम्हाला परमिशन दिली इथं आणायला आणि तुम्हाला सुज्ञ करायला, म्हणून या सगळ्या विद्वानांचे आभार. आपण गौरीताईंच्या मात्र ऋणात राहायचं, कारण काय परत त्यांना आपण बोलावणार आहोत आणि आपल्याला सर परमिशन देणार आहे. तुम्ही पळतात GNH. दाने दाने में आरोग्य प्राप्तिरस्तु.
स्वाद ये है पौष्टिकता का प्रसाद। कण कण में पंचामृता, रग रग में पंचामृता, तन मन में पंचामृता, देश भर में पंचामृता, घर घर में पंचामृता प्राप्ति रस्तु। शुद्ध भी, स्वाद भी, सेहत भी। पंचामृता खाओ, हेल्थी जियो।